नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीच्या राज्यशास्त्र या विषयाला आज आपण सुरुवात करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, राज्यशास्त्राच्या मागील इयत्तेमधील राज्यशास्त्राच्या विषयामध्ये किंवा नागरिकशास्त्राच्या विषयामध्ये आपण स्थानिक स्वराज्य संस्था असतील, भारताचं संविधान असेल, आपल्या देशाची राज्यपद्धती असेल किंवा शासनाची जी रचना आहे त्या रचनेच्या संदर्भात असलेला अभ्यास, अशा पद्धतीने आपण मागील इयत्तेमध्ये नागरिकशास्त्रातून हा सगळा अभ्यास शिकलेला आहोत. तसेच विद्यार्थी मित्रांनो, ह्या इयत्तेमध्ये आपण भारताचे जगाशी असलेले संबंध पाहणार आहोत. आपण भूगोलचा अभ्यास केलाच आहे, या भूगोल विषयाच्या अभ्यासाच्या माध्यमाने आता आपल्याला जगाची भौगोलिक रचना कशी आहे ती समजली. वाळवंट असतील, पर्वतीय रांगा असतील, मैदानं असतील, पठारे असतील, या पद्धतीने जगाची भौगोलिक रचना आपल्या आता लक्षात येऊन गेलेली. आपण जसं भूगोल शिकलो तसं मागील इयत्तेमध्ये इतिहाससुद्धा आपण शिकलो की नाही. ह्या इतिहासाच्या माध्यमातून आता आपल्याला जागतिक स्तरावरच्या घडामोडी माहिती आहे. जागतिक स्तरावरचा इतिहास आता आपल्याला बऱ्यापैकी माहिती आहे. मग हा जगाचा भौगोलिक आणि राजकीय जो इतिहास आहे त्या जगाशी भारताचे कसे संबंध आहेत आणि ह्या संबंध निर्माण करत असताना जागतिक स्तरावरच्या कुठकुठल्या समस्या येतात या सगळ्यांची माहिती आपण या वर्षी या विषयामध्ये समजून घेणार आहोत. मानवी समाजाचा एक नियम आहे विद्यार्थी मित्रांनो, की प्रत्येकजण कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी, एखादी व्यक्ती किंवा एखादी संस्था, एखादा घटक याच्यावर अवलंबून असते, बरोबर की नाही. जगात असा मनुष्य प्राणी कुठलाही नाही की तो म्हणेल मी कुणावरही अवलंबून नाही, मी वैयक्तिक एकटाच स्वतः माझं जीवन सुलभ करू शकतो असं उदाहरण आपल्याला मिळणार नाही. कारण की प्रत्येक व्यक्ती हा कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी, कुठल्या ना कुठल्या कारणासाठी दुसऱ्या व्यक्तीवर किंवा दुसऱ्या घटकावर अवलंबून असतोस. आणि मग या दोघांमध्ये परस्पर सहकार्य जे आहे ते सहकार्य खूप महत्त्वाचं असतं. जसं व्यक्ती एक व्यक्ती दुसऱ्याच्या सहकार्याने आपलं जीवन समृद्ध करत असतो, त्याच पद्धतीने राष्ट्रांच्या बाबतीत ही घटना लागू पडते. एक राष्ट्र दुसऱ्या राष्ट्राशी किंवा दुसऱ्या राष्ट्रसमूहाशी कुठल्या ना कुठल्या कारणासाठी अवलंबून असतोच, आणि या दोघांमध्ये जी सहकार्याची भावना आहे आणि ही सहकार्य करत असताना या सर्व राष्ट्रांनी मिळून एकमेकांना जी सहकार्य करण्याची व्यवस्था निर्माण केलेली आहे त्या व्यवस्थेला आपण आंतरराष्ट्रीय व्यवस्था म्हणत असतो. ती आंतरराष्ट्रीय जी व्यवस्था आहे इथे काही वैशिष्ट्य आपण समजून घेऊया. आपण तर पाहिलं की जगातील सर्व देश कोणत्या ना कोणत्या कारणासाठी एकमेकांवर अवलंबून असतात. राष्ट्र कितीही समृद्ध असलं, कितीही मोठं असलं, कितीही महान असलं, कितीही ताकदवान असलं, परंतु स्वतःच्या गरजा ते राष्ट्र स्वतः पुरवू शकत नाही. स्वयंपूर्णता कधीही सगळ्या बाबतीत कुठलंही राष्ट्र करू शकत नाही. एखाद्या राष्ट्रामध्ये जर भाताचं पीक जास्त पिकत असेल, एखाद्या राष्ट्रामध्ये भाताचं किंवा अन्नधान्य मोठ्या प्रमाणात असतील, तर ते राष्ट्र पेट्रोल डिझेलसारख्या खनिजांवरती इतर राष्ट्रांवर अवलंबून असतं. इराण, इराकसारख्या राष्ट्रांमध्ये डिझेल पेट्रोलच्या मोठमोठ्या खाणी आहेत, पण सगळा प्रदेश वाळवंटी आहे, अन्नधान्याच्या बाबतीत ते देश समृद्ध नाही, ते अन्नधान्याच्या बाबतीत दुसऱ्या राष्ट्रांवर अवलंबून असतं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्र मोठं असो किंवा छोटं त्यांना एकमेकांवर अवलंबून राहावंच लागतं. म्हणून परस्पर अवलंबन हे आंतरराष्ट्रीय व्यवस्थेचे म्हणजे आजच्या व्यवस्थेचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य आहे, परस्पर अवलंबन, एकमेकांवरती अवलंबून राहणं. मग हे जे परस्पर अवलंबन आहे विद्यार्थी मित्रांनो, प्रत्येक राष्ट्र आपल्या अंतर्गत व्यवहारासाठी किंवा दुसऱ्या राष्ट्राशी व्यवहार करार करण्यासाठी काहीतरी धोरण निश्चित करतात. आपल्याजवळ जे आहे ते आपण इतरांना देऊ शकतो, इतरांजवळ जे आहे ते आपल्या राष्ट्रासाठी आपण घेऊ शकतो. मग हा जो व्यवहार आहे या व्यवहारासाठी त्या राष्ट्राने काहीतरी धोरणं ठरवलेली असतात, आणि ह्या परराज्याशी केलेल्या व्यवहारासाठी ठरवलेली जी धोरणं आहेत यांनाच परराष्ट्र धोरणं म्हणतात.
परराष्ट्र धोरणाच्या बाबतीत आपण पुढच्या पाठामध्ये माहिती घेणारच आहोत. पण विद्यार्थी मित्रांनो, चला तर मग आज आपण सुरू करूया महायुद्धोत्तर राजकीय घडामोडी. धन्यवाद.